नमस्कार मंडळी, आज आहे गटारी. तर गटारी स्पेशल मी आज बनवले मालवणी पद्धतीमधले कोंबडी वडे. आणि कोंबडी वडे कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतात. तर वडे करण्याची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला पारंपरिक पद्धत दाखवणार आहे. आणि वडे मी भाजणीचे करणार आहे. आता वेगवेगळ्या पद्धतीचे वडे केले जातात, पिठाचे सुद्धा वडे केले जातात, पण जे भाजणीचे वडे लागतात ना ते एक नंबर लागतात. आणि त्याचबरोबर मी जे गावठी चिकन करणार, ते चिकन मी डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहे. एकदम आपण चिकनला मसाले लावून घेऊया काही. तर हे गावठी चिकन मी आता स्वच्छ धुवून घेतले. धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली 1.5 चमचा. त्याच्यानंतर मालवणी मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे आणि गरम मसाला घातला आणि एक अर्धा लिंबू घातलेला आहे. हे एवढंच घालायचं आणि ह्याला चांगला हा मसाला चिकनला लावून घ्यायचा आहे. तर 10 मिनिटं आपण हे चिकनला लावून ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर अर्धा तास ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. पण असं हे लावून ठेवलं ना की चिकन लवकर शिजतं. आणि गावठी शिजायला जर असा वेळ लागतो, त्याच्यामुळे बॉयलर चिकन कसं लवकर शिजलं जातं. तर मी हे डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. आता मी हे 10-15 मिनिटं असंच ठेवून देणार आहे साईडला. तोपर्यंत याचं आपण वाटण तयार करून घेऊया. तर वाटणासाठी मी हे 2 कांदे घेतलेत, ते मी भाजून घेतलेले. एक टोमॅटो घेतला. टोमॅटो तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या, नाही घेतला तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घेतली आणि ओलं खोबरं आणि सुकं खोबरं मिक्स करून मी भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये घालायसाठी खडे मसाले, दालचिनी, लवंग, काळी मिरी घेतलेले, तमालपत्र, खसखस, परत धने घेतले, जिरं घेतले, वेलची घेतलेली. असं करून आपल्याला हे खडे मसाले थोडेफार घ्यायचे आहेत. आता हे खडे मसाले आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहेत आणि त्याच्याचमध्ये आपल्याला कोथिंबीर, टोमॅटो घालायचा आहे. तुम्ही पाहिजे त्याच्यातनं आलं लसूण सुद्धा घेऊ शकता भाजून, पण मी आलं लसूणची पेस्ट करून ठेवली म्हणून मी आलं लसूणची पेस्ट वापरणार आहे. तर तुम्ही ह्याच्यात आलं लसूण वापरू शकता. आता ह्याच्यामध्येच मी आलं लसूणची पेस्ट टाकते. तर 2 चमचे पोहे खायचा जो चमचा आहे ते मी घातलेले. आता हे मिक्सरला लावून ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तयार आहे हे वाटण. आता मी एका बाउलमध्ये हे काढून घेते. त्याच्यानंतर आपल्याला हे फक्त नुसतं खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर खोबरं सुद्धा आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे बारीक. तर आता हे सगळं खोबरं मी वाटून घेणार. तर एवढं खोबरं लागणार नाहीये, पण मी वाटून ठेवते आणि जेवढं लागेल तेवढं वापरते. बाकीचं मी फ्रीजरमध्ये ठेवून देते. बाकीच्या भाज्या वगैरे आपण करतो किंवा आमटी करतो त्याच्यामध्ये हे वाटण आम्हाला रेग्युलर लागतं, तर मी फ्रीजरमध्ये ठेवून देते. आता हे वाटण सुद्धा रेडी आहे. गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. आता कुकर गरम झाले. कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर एक 4-5 चमचे तेल घातले. 1-2 तमालपत्र घातलेले. थोडीशी कोथिंबीर तेलात घालायची, छान लागते. आता कोथिंबीर घालणं थोडीशी व्यवस्थित जरा परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये एक कांदा घालायचा बारीक चिरून. तर वाटणामध्ये आपण कांदा वगैरे घातलाय. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यामध्ये कांदा अजून वापरला तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करून घेतला. त्याच्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचं. तर मी फक्त मालवणी मसालाच वापरणार आहे, कारण मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा असं काही घालायची तुम्हाला गरज नाही. तर 1.5 चमचाभर मी मालवणी मसाला घातलेला आहे. आता याच्यामध्ये जे मगाशी खडे मसाले वगैरे, टोमॅटो वगैरे घालून मी जे वाटण केलेलं ते घालून आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कारण ह्याच्यात आलं लसूण वगैरे हे कच्चं आहे, टोमॅटो सुद्धा कच्चा आहे. तर हा चांगला आपल्याला आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता परतून झाले. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण. तर खोबऱ्याचं वाटण आधी मी थोडं घालणार आहे, नंतर मी शिजून झाल्यानंतर थोड्या वेळ वरून सुद्धा घालणार आहे. तर 1 चमचाभर मी जो आता मी ह्याला घेतलेला आहे त्या चमच्याच्या मापानेच मी तेवढं खोबरं घेतलेलं आहे. तर 1 चमचाभर घेतलेलं आहे. आता हे चांगलं ना, हे सुद्धा आपल्याला एक वाटण परतून घ्यायचं आहे खोबऱ्याचं पण. तर आपल्याला हे 1 मिनिट चांगलं परतून झालं की आपल्याला आता ह्यामध्ये आपल्याला गावठी चिकन घालून घ्यायचं आहे. तर आधीच मी मसाले वगैरे लावून ठेवलेले आहे. आता मी हे घालून चांगलं व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घेणार आहे. आणि मग आपण ह्याच्यामध्ये आपल्याला जर हा रस्सा जर पातळ करायचा असेल ना, तर तुम्ही ह्याच्यात पाण्याचा वापर जास्त करू शकता. आता हे आपल्याला मटणामध्ये गरम पाणी घालायचं. लक्षात ठेवा, कधी पण ना मटण वगैरे केलं ना तर आपण गरम पाणी घालायचं. नाहीतर आपण काय करतो की असं जरी टोपाज वगैरे केलं ना तर आपण काय करतो, झाकणावर पाणी ठेवतो. त्याच्यामुळे ते चिकन बऱ्यापैकी असं शिजलं जातं अर्ध. पण गावठी चिकनला जरा वेळ लागल्यामुळे ह्याला गरम पाणी थोडंफार घालावं लागतं. हे मिक्स करून घ्यायचंय. चव वगैरे बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही ह्याच्यात मीठ वगैरे घालायचं. थोडीशी कोथिंबीर सुद्धा मी घालून घेते आणि आपल्याला झाकण लावून चांगल्या 3 शिट्या काढून घ्यायच्या. जर चिकन नाही 3 शिट्टीमध्ये शिजलं तर आपण नंतर असं नुसतं गॅसवर पण शिजवू शकतो झाकण काढून.
तर वड्याची भाजणी मी आदल्या दिवशी करून ठेवली, गिरणीवर चांगली दळून आणली. ह्याचा मी व्हिडिओ तयार केला आहे भाजणीचा स्पेशल, तर मी तो व्हिडिओ नक्की यूट्यूबला घालणार आहे. तर आज मी तुम्हाला फक्त कोंबडी वडे दाखवणार आहे. तर आता वड्याचं पीठ घेतलं, तर वड्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी वड्याचं पीठ किती घेते, त्याला पाण्याचा अंदाज किती लागतो, हे सगळं तुम्हाला मी ह्याच्यामध्ये दाखवते. तर आधी मी काय केले, एक परात घेतलेले, परातीमध्ये 5 वाटीभर मी पीठ घेणार आहे, बरोबर परफेक्ट प्रमाणात. तर आता मी 5 वाटी पीठ घेतलेलं आहे. आता ह्याला पाणी किती लागणार ते तुम्हाला मी दाखवते. 5 वाटीच्या अर्ध आपल्याला पाणी घ्यायचं, तर आपल्याला 2.5 वाटीभर पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी पाणी घातलेलं आहे, हे 2 वाटी पाणी आहे आणि हे 2.5 म्हणजे अर्ध घातलेलं आहे. जर आपल्याला पाणी जर कमी पडलं तर तुम्ही नंतर कोमट पाणी जर मळू शकता पीठ, पण आधी गरम कडकडीत पाणी करायला पाहिजे. ह्याच्यात थोडासा गुळाचा खडा टाकलेला आहे मी. कोकणात सिक्रेट असे पदार्थ घालतात ह्या वड्यामध्ये. तर हा मी कांदा घालणार आहे, ह्यानी ना चांगलं पीठ असं फुलला जातो. आणि जर तुम्ही हे पीठ जास्त वेळ जर ठेवत असाल तर कांदा नाही घातला तरी चालेल. तर आता मी हे 1-1.5 तासासाठी पीठ ठेवणार आहे, त्यासाठी मी कांदा घालणार आहे. जर तुमच्याकडे जर आम्ही कसं आहे गणपतीला वगैरे सुद्धा करतो वडे, तर आम्ही त्या टायमाला कांदा वगैरे वापरत नाही, त्या टायमाला आम्ही काकडी वापरतो. तर आता ह्याच्यात कांदा घातला, छोटासाच कांदा घालायचा आहे, मीठ घालायचंय, पाव चमच्याभर हळद घालायची. हळद सुद्धा जास्त घालायची नाही, नाहीतर वडे काळपट पडू शकतात. आता आपण हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणीला चांगली आता उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी आपल्याला सगळं ह्याच्यात घालून घ्यायचंय. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ पहिला आधी मिक्स करून घ्यायचंय. जरा हे पाणी थोडंसं थंड झालं ना की आपण हे हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धती तुम्ही जर वडे केलात ना, मस्त तुमची चविष्ट तर वडे होतात, 1 नंबर तर होतात आणि खायला अप्रतिम आणि मऊ पण होतात. नंतर जर आपण हे वडे तळताना ना जरा सुद्धा ना हे असे तेलकट वगैरे होत नाही आणि तेल असं मध्ये वड्यांमध्ये असं ते जिरलं पण जात नाही, मस्त असे वडे होतात. आमच्याकडे गणपतीमध्ये काळे वाटाण्याची उसळ आणि वडे आणि वड्यांची जी पद्धत बनवण्याची पद्धत आहे ना खूप वेगवेगळी आहे. पिठामध्ये सुद्धा आज वडे केले जातात आणि ह्या पद्धतीत भाजणी जर करून ठेवलात ना तर त्याचं थालीपीठ सुद्धा सुंदर लागतं. तर असं वड्यांचं पीठ ना करून ठेवायचं, कारण आपल्याकडे घरात हे साहित्य असतात आणि करून ठेवायला काय हरकत नाही. आता आपण हे सगळं ना पीठ मळून घ्यायचं आहे. लागेल तर याच्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे आणि मला काही जास्त पाणी लागलेलं नाही, थोडंफार मी पाणी वापरलेलं आहे आणि हे मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला ना आमच्या कोकणामध्ये बघा ह्या पद्धतीमध्ये वडे ना चांगलं असं कोळसा वगैरे घालून ना मस्तपैकी असा, आणि वडे ना खूप चविष्ट लागतात आणि या वड्यांमध्ये ना चांगला असं स्मोकी फ्लेवर पण येतो. या पिठामध्ये ना मधोमध एक चांगला मोठा एक छिद्र तयार करायचं आणि बाजूनी पण छोटे छोटे छिद्र तयार करायचे. ह्याच्यात वाटी बसली पाहिजे, वाटी घालायची किंवा तुम्ही नुसता सुद्धा असा कोळसा घालू शकता त्या पिठामध्ये. पण आता मी वाटी ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये हा कोळसा घालायचा आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही तूप घातला तरी चालेल, पण मी तेलच घातलेलं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे 1-1.5 तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता तयार आहे वड्याचं पीठ मळून. आता आपण चिकन सुद्धा बघूया. तर चिकन बघा मस्त असा रंग आलेला आहे आणि बघा तुम्हाला मी एकदा मिक्स करून सुद्धा दाखवते, चांगलं असं घट्टपणा आलेलं आहे. आता मी ह्याच्यात थोडंसं वलून जर असं ओलं खोबरं सुद्धा घालणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल, पण आम्हाला कसं थोडंसं खोबरं लागतं जरा जास्त, त्याच्यामुळे मी 2 आपले पोहे खायचे जे चमचे आहेत त्या चमच्याच्या मापाने मी ओलं खोबऱ्याचं जे वाटण करून ठेवलं ते मी घातलेलं आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2-3 मिनटं, जास्तीत जास्त 5 मिनटं उकळी द्यायची आहे आणि चव बघायची. जर मीठ वगैरे जर कमी असेल तर आपण मीठ वगैरे घालायचं आहे. चांगली आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर सुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. तर झटपट होतं असं चिकन करायला गेला तर. गावठी तयार आहे चिकन. आता आपण करायचं आहे वडे. तर वडे आपण 1-1.5 तासासाठी साईडला ठेवले होते, तर ते आता पीठ आपण बघूया. तर बघा तुम्हाला आता मी हे पीठ दाखवते. मस्त असं पीठ तयार आहे आणि मळताना पीठ ना जास्त पातळ मळायचं नाही, घट्टच मळायचं. नंतर आपण हे चांगलं 2-3 मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे, त्याच्याने ना हा पीठ चांगला मऊ पडतो. तुम्ही 3-4 तासासाठी जरी हे पीठ ठेवलं ना अजून तुमचे सुंदर असे वडे तयार होतील. तर आता मी दुपारच्या जेवणाला करत आहे. तर हे बघा चांगलं आता मी हे पीठ मळून घेते. मोकळं होतं हे पीठ आणि एकदम हलकं पीठ होतं आणि मग वडे करायला पण आपल्याला फटाफट हे वडे तयार होतात. तयार आहे. थोडंसं तेलाचा आपण हात लावायचा आणि चांगलं हे पीठ मळून घ्यायचं आहे, जरासं हात लावायचं आहे
आता मी ना तुम्हाला तर हे वडे ना हाताने करून म्हणजे असे बोटाच्या आकाराने करून दाखवते. आणि दुसरं आहे माझ्याकडे वड्याचं भांडंसुद्धा आहे. त्या वड्याच्या भांड्याने मी करते साच्याने. त्यांनी फटकन असे वडे तयार होतात. पण तुम्हाला जर तुमच्याकडे साचा वगैरे नसेल तर तुम्ही असे बोटाच्या आकाराने करू शकता. तर हे बघा ह्या पद्धतीमध्ये तुम्ही, तर पीठ हे जास्त चांगलं मऊ पडलेलं आहे त्याच्यामुळे मस्त असे हे वडे थापायला पण अवघड नाहीये. तयार आहे वडे. आणि वडे जास्त पातळ करायचे नाही, थोडेसे मीडियम जाडसरच ठेवायचे असतात. आता तुम्हाला मी हे वड्याचं जे साचा आहे त्याने सुद्धा तुम्हाला वडे, तर हे जे तर तुमच्याकडे तेल पिशवी असेल तर ती कट करून तुम्ही ती वापरू शकता. किंवा आता माझ्याकडे असे मी कापून ठेवले होते प्लास्टिकचे, असे जरा जाडसरच आहेत, तर ते मी असे कट करून घेतले छोटे छोटे. आता आपण त्या ह्याला जरासं तेल लावायचं आहे आणि आपण दुसरी जी वर ह्याच्यावर पण ठेवणार आहे प्लास्टिक, त्याच्यावर सुद्धा आपण थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण जरा वड्यांच्या पिठाला थोडंसं तेल लावायचं आहे. एका टायमाला लावलात ना तर 2-3 वेळा हे वडे तयार लवकर असे वडे तयार होतात. तर बघा मस्त असे गोल आकार आलेले. आता हे सगळे वडे मी करून घेते. एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि वड्याचं पीठच मेन असतं. वड्याचं पीठ तुमचं व्यवस्थित झालं ना की तुमचे वडे सुद्धा सुंदर होतात. आता तुम्हाला मी हे दाखवते. ज्या बाजूला आपण थापून तसंच आपण उचलायचे आणि आपण तेलात घालायचे. आणि ह्या पद्धतीने बघा वडे आता चांगले भाजले गेले. वडे ना आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल तुमचं अति गरम झालं तर तुम्हाला गॅस बारीक करायचा आहे आणि नंतर मग तेल वाटलं आता थंड व्हायला परत तुम्ही गॅस परत फास्ट करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. वड्यांचा रंग असतो लालसर असा रंग असतो, जास्त असे पुऱ्यांसारखे आपण करत नाही. तर असं लालसर रंग असले ना की वडे छान अजून लागतात. तर आता मी हे तुम्हाला एक वडा तळून झाला. आता एकाच टायमाला मी 2-2, 3-3 वडे तळून दाखवते. बघा थोडेसे असे तुम्ही हे केलात ना, नाही प्रेस केलात तरी सुद्धा हे वडे तुमचे चांगले तळले जातात आणि मस्त असे फुगले पण जातात. बघा आता ते बघा ह्याला मी प्रेस सुद्धा केलेलं नाहीये तरी हा वडा मस्त फुगला. कारण पीठ तुमचं व्यवस्थित झालं ना की तुमचे वडे सुद्धा सुंदर होतात. तर आता हे वडे बघा रेडी करून घेते सगळे मी. एकाच टायमाला 2-2, 3-3 वडे चांगले भाजून तयार होतात. तर हा वडा काढेपर्यंत दुसरा वडा सुद्धा आपला पलटी करून होतो. तर मला आता माझी मुलगी मदत करते वडे थापायला आणि मी तळते. तर आता तयार आहे कोंबडी वडे. बघा मस्त असे टम्म फुगलेले वडे. हे जसे वडे थोडे थंड झाले की ना नरम पडतात आणि खूप छान लागतात वडे. जसे जसे शिळे होतात ना वडे अजून सुंदर लागतात. तर आता तयार आहे कोंबडी वडे. नक्की ह्या पद्धतीत कोंबडी वडे एकदा ट्राय करा, नक्की आवडतील. आणि मी जी आज पद्धत दाखवली आमची कोकणातली स्पेशल पद्धत आहे आणि ही जर पद्धत तुम्हाला आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा सुद्धा विसरू नका. आणि ही रेसिपी कशी झाली ना ते मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ माझे पाहत राहा आणि ह्या पद्धतीतले कोंबडी वडे एकदा नक्की ट्राय करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.